आवळ्याचा मोरावळा तोंडी लावण्याचा असा एक प्रकार आहे, जो तुम्ही एकदा बनवून वर्षानुवर्ष साठवून ठेवू शकता. चवीला तर मस्तच लागतो, पण भरपूर पौष्टिक सुद्धा असतो. बरेच वेळा मोरावळा बनवल्यानंतर पाक खूप घट्ट होऊन जातो, चिकट होऊन जातो. तसं होऊ नये म्हणून या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स लक्षपूर्वक बघा. मी इथे 1 किलो आवळा घेतलेला आहे. आवळा सर्वात आधी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. मी इथे गावरान आवळा घेतलेला आहे, जो थोडा तुरट असतो. यामध्ये तुम्हाला गुळाचा वापर जास्त करावा लागू शकतो. मोरावळा तुम्ही साखरेचा वापर करून सुद्धा करू शकता. प्रमाण सारखंच आहे. जे मी गुळाचं घेतलेलं आहे त्याच प्रमाणानुसार तुम्ही साखर घेऊन हा मोरावळा बनवू शकता. तर आता इथे सर्वात आधी आवळे स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका चाळणीवर घालून याचं पाणी निथळून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला ही आवळी वाफवून घ्यायची आहे. आवळे वाफवून घेतल्यामुळे काय होतं, जो मोरावळा आहे ना, तो बऱ्याच दिवसपर्यंत छान टिकून राहतो, खराब होत नाही. चला आता इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. यावर एक चाळणी घालायची. चला आता या चाळणीवर आपल्याला सर्व आवळे वाफायला ठेवायचे आहे. आणि तुम्हाला जर आवळ्याचा मुरब्बा बनवायचा असेल ना, तर तुम्ही अशी अख्खी आवळी घेऊन याला टोचून घेऊ शकता आणि अशीच वाफवून घ्यायची. पद्धतीमध्ये फार काही फरक नाही आहे. याच पद्धतीने आवळ्याचा मुरब्बा सुद्धा बनवता येतो. झाकण ठेवायचं 15 ते 20 मिनिट मध्यम आचेवर वाफवून घ्यायचं. बघा इथे आवळी वाफवून झाल्यानंतर आवळ्याच्या पाकळ्या ज्या आहेत ना, त्या वेगळ्या व्हायला लागलेल्या आहे. याचा अर्थ आवळी नीट वाफवल्या गेलेली आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल, की आवळ्याच्या पाकळ्या अजूनही वेगळ्या व्हायच्या आहे, तर अजून तुम्ही 5 ते 10 मिनिटासाठी वाफवून घेऊ शकता. पण नीट वाफवायचं आहे, म्हणजे जो मोरावळा आहे ना, तो वर्षानुवर्षे छान टिकून राहतो. आता वाफवून झाल्यानंतर पूर्णपणे गार करायचं आहे. नंतर याच्या पाकळ्या पण वेगळ्या करून घेऊया. तर बघा इथे आवळी जी आहेत ना, ते गार करून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने याच्या पाकळ्या सहज वेगळ्या होतात. इकडे मी गूळ घेतलेला आहे, तर हा गावरान गूळ आहे. लाल कलरचा असल्यामुळे मोरावळ्याला रंगही सुरेख येतो. तर मी 1 किलोच घेतलेला आहे, म्हणजे जेवढा आवळा घेतलेला होता त्याच प्रमाणानुसार आपल्याला गूळसुद्धा घ्यायचा आहे. आणि तुम्ही जर साखरेचा बनवत असाल, तर साखरसुद्धा तुम्हाला तितकीच घ्यायची आहे, जेवढा आपण गूळ घेतलेला होता. आता बघा इथे मी गावरान आवळी घेतलेली आहे. ही गावरान आवळी चवीला तुरट असतात. त्यामुळे यामध्ये थोडा गूळ तुम्ही जास्तही घातला ना तरी काहीच हरकत नाही. साखरसुद्धा गावरान आवळ्यामध्ये थोडी जास्त घालावी लागते कारण आवळा खूप तुरट असतो. पण जर तुम्ही मोठ्या आकाराचा जो आवळा येतो ना, जो हायब्रिड आवळा असतो तो वापरत असाल, तर तो चवीला फिका असतो. त्यामुळे त्यामध्ये साखरेचं, गुळाचं प्रमाण थोडं कमी घातलं तरीही चालतं. तसं बघायला गेलं तर प्रमाण सारखंच घ्यावं लागतं. याच्या पाकळ्या मी वेगळ्या करून घेतलेल्या आहे. एका पातेल्यामध्ये घालायचं आणि यामध्ये आता गूळ घालायचा आहे. सध्या गॅस सुरू करायचा नाही. गूळ घालून घ्यायचा आणि जेव्हा आपण गूळ आणि आवळा एकत्रित मिसळू ना, तेव्हा गॅस सुरू करायचा. पण फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर किंवा हाय फ्लेमवर जर परताल ना, तर गूळ चिकटू शकतो आणि जळून जाऊ शकतो. संपूर्ण पाणी झालं गुळाचं, की मग नंतर मीडियम फ्लेमवर किंवा हाय फ्लेमवर ठेवून सुद्धा पाक येईपर्यंत तुम्ही मोरावळा शिजवू शकता. पण सुरुवातीला अगदी मंद आचेवरच ठेवायचं आहे. तर सर्व गूळ घालून झालेलं आहे. पातेलं तुम्हाला छोटं दिसत असेल, पण काही वेळानंतर गुळाचं पाणी होणार आहे आणि पाणी झालं, की याची क्वांटिटी भरपूर कमी होऊन जाते आणि तसंही आवळ्यामध्ये जे पाणी असतं ना, ते सुद्धा निघून जातं. त्यामुळे सुद्धा क्वांटिटी अगदी कमी होऊन जाते. तर बघा इथे मी गॅस अगदी मंद आचेवर ठेवून गूळ आणि आवळा एकत्रित करून घेते आहे. तर हळू आपण हे मिसळून घेऊया. साखर घालत असाल तर एवढी मेहनत घ्यावी लागत नाही. कारण साखर मिसळायला फारसा वेळ लागत नाही, लवकर मिसळल्या जाते. तर गूळ घालत असताना थोडं आपल्याला मेहनत घेऊनच करावं लागतं हे काम. तर बघा अशा पद्धतीने मी गूळ मिसळून घेते आहे. अगदी काही 1 मिनिटांमध्येच पाणी सुटायला लागतं. कारण आवळ्यामध्ये जे पाणी असतं ना, ते सुद्धा निघायला लागतं आणि त्यामुळे गुळालाही पाणी सुटतं आणि लवकर गूळ वितळून जातो. तर हा गूळ जो मी घेतलेला आहे ना, हा गावरान गूळ आहे. त्यामुळे हा थोडा कडक असतो. जो तुम्ही पांढरा गूळ आणता ना, तो लवकर विरघळला जातो. साखरेसारखाच असतो, पण पौष्टिक हाच गूळ असतो. तर आता बघा इथे गुळाचं संपूर्ण पाणी झालेलं आहे. क्वांटिटी बघा भरपूर कमी झालेली आहे. आवळ्यामधला जेवढाही रस असतो ना, या गुळाच्या पाकामध्येच उतरतो. आता यामध्ये मी काळं मीठ घालते आहे. तुम्ही साध्या मिठाचाही वापर करू शकता. वेलची पूड घालायची असेल तर तीही घालता येईल. पण मी इथे फक्त काळ्या मिठाचा वापर केलेला आहे. आता सध्या रंग बघा तुम्ही अगदी फिका दिसतो आहे. हळू-हळू जसं-जसं आपण याला शिजवत जाऊ ना, तसा-तसा पाक अजून घट्ट व्हायला लागतो. रंगसुद्धा गडद व्हायला लागतो. तुम्ही जेवढं याला व्यवस्थित पाक येईपर्यंत शिजवाल, तेवढाच मोरावळा जो आहे ना, तो वर्षानुवर्ष टिकून राहतो. पाक जर कच्चा राहिला, तर मोरावळा लवकर खराब होतो. याला बुरशी येतं आणि जास्त काळपर्यंत टिकू शकत नाही. तसंही तोंडी लावण्याचे हे जे प्रकार आहेत ना, हे आपण वर्षानुवर्ष साठवून ठेवण्यासाठीच बनवत असतो.
मुलांना जॅम खाऊ घालण्यापेक्षा मोरावळा खाऊ घालणं केव्हाही पौष्टिक असतं. त्यामुळे बनवत असाल ना, तर जास्त क्वांटिटीमध्ये वर्षभर साठवून ठेवण्यासाठीच बनवा. पण त्यासाठी तुम्हाला पाक जो आहे ना, तो घट्ट येऊ द्यायचा आहे. बघा, रंग बघा याचा किती गडद झालेला आहे. असा हलकासा ब्राउनिश रंग येईपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे. तर जवळपास मला 1 तास लागला याला शिजवायला आणि गार झाल्यानंतर बघू शकता तुम्ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. खूप घट्टही झालेला नाही किंवा पातळही झालेला नाही. बरेच वेळा पाक खूप घट्ट होऊन जातो ना, तर मोरावळा हा चिकट होऊन जातो. खूप असा चिकट-चिकट झाला की तो खायलाही छान लागत नाही आणि बरणीमध्ये भरल्यानंतर ना, तो अगदी चिकटून बसतो की निघतही नाही. आता हा मोरावळा अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचा तयार झालेला आहे. रस बघा, खूप पातळ नाही किंवा घट्टही नाही. असा बनवलेला मोरावळा वर्षानुवर्षे छान टिकून राहतो, खराब होत नाही आणि चवीला तर मस्तच लागतो. पौष्टिक तर आहेच. नक्की ट्राय करून बघा. मोरावळ्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी पुढेही बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. आणि हो, मोरावळा स्टोअर कसा करायचा, तर काचेची स्वच्छ धुतलेली कोरडी केलेली बरणी घ्यायची. ज्याचं झाकण जे आहे ना, ते घट्ट बसतं म्हणजे हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचा. छान वर्षानुवर्षे टिकून राहतो. चला लवकरच भेटूया. तोवर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार.